एक मिनिट सावित्री कापडची केस करून नेता हा पुढं न्यूचे धाय ना गो तुका सॉरी सॉरी माय म्हाका कळनी गडबिडी रेत असताना लागले हे धारे दलನ दूध ಡೈರಿ ಹೊರಕನವೆ ತಷ್ಟವನು ಹೋಗೋಗಿ ಬಿತ್ತರೆತ್ತಸಿಲಿ सॉरी माय अय्य प्रपंच ಅಂತೂ धार करतली ही एकलीची गडबिड काही का गडबिडी कसं नाही आपिसा गिपिसा वच्चस की हो आता धार काढलेलवे फ्रेश दुधाच कापी भारी लायक देता हो सावित्री कापी मला भारी प्रीतीवे हा होई मये मळरी केन्ना चढ चा पिऊचे जोर पाऊस येताना नावे शियंतो पुरा कापी पिऊचे म्हाका भारी म्हूण इष्ट नाही त्याला शी पाऊस येताना नी हुनून कापी भारी इष्ट पडे तंतुई फ्रेश दुधाच मळरी एक नमने प्रीती नका आम्ही बाहेर सरूया हाव कापड संकोन नेत मळणे गो तिथली भितर ही कापी कोण हडतली नाक म्हणून सांगू नका आश असेल तेदना पिऊ का गो तू सांगताना म्हाका एक गोट पिऊ का म्हण दिसतेस राब सांगती का अयो नक नक तार मये वॉकिंग वच्चा पावस येयल्यार कष्ट ए चिक्की राब मारयती हांव एक चूर कापड संकोन नेता तिथली भितर ही कापी रेडी जाता आम्ही दोगजान उल्लोच ऐकूनही गटोत गशी हंगार आपल्या मुगो भितर वचून 2 लोट कापी कोण हाडी हा उद्दा गिद्दा घाल नाका कशी धार काढला पडाय तशीची तीच दूध रन्नीर दवरनो कापी पिटी सक्कर घालनो लायक एक दटी कापी कोण हडका कळवे अयो अयो नक्क तार मये मिगेल निमित्त कसले कष्ट तू नु तर आप सावित्री ही कापी कोण हडतली हाँ दायत माय कापी कोण हडता चिप्स चकुली कसं असले रे कापी ओट हाडी कापी कोण हाडी म्हणलेले का बरी कापी हडची नाही कसं नाही दोन्ही कुरकुर खाण असले रे हाडी पुरा संक हिक्का अयो खाऊच्या घेऊच्या कसं नक्का बा एक गोट कापी पिऊया म्हणून दिसले कसले पण सांगली की म्हणून दिसत आता छे वनमला कापी एक गोट पुरगो सान लोटेंत अर्ध लोट हाँ दायत माये तीत की दाक्षिण्यक अर्ध लोट पूर म्हणत म्हणो तशी हाणका बोन हाडी हाँ होड लोटस पडतंत हाडी हाँ हाँ दायत माये बहिस्को सावित्री 2 मिनिट भितर हांव कापड संकोन घेवन येता तितले भितरी ती कापी हाडता थोड्या वेळानंतर अयो रापूनस मुगो बहिस्को होय गो पिंगाणी कप्पन थांडी त्या फरकट स्टीला लोटेंतनी हाणका तशनी कसं ना तार मये स्टीला लॉट की पिंगाणीच की खंचितलरी दत्ता बा तश मला कशी गो सावित्री तुम्ही होड घराणेच मारती आमगेल तसलेल घरा येऊच म्हणरी आमगेल पुण्य म्हणी येतं तशी असताना फरकट लोटेंतनी दिवचे दत्त गो ताका तीक सांगला हांवें हाण दिता ती घेयत मये अब्बा कितलं होड लोटेन थाण दिल्या असं गो पी गो ते काही पोट भरची वस्तू वे मारयते हा ही पळे कापीनी कुरकुरी खाण हाडगो म्हणरी बरी कापी दिल्या वस गो हाडगो पूरा संका हिक्का कुरकुर खाणनी कसने नक्क तार मये खत पित बसलरी हंगा वेळ वत्ता वॉकिंग वचका नवे आम्ही हे कापीचे कंते मिगेल दू म्हणता बा कॅलरी जिरोचक 4 मैली चमको खई आणि हाजवटो खाण खलरी दौचच वैवे नका कापी पूर सीधा वत्तस पडे कापीला ठोरच कोणी गो थईची दवरत मये रन्नीरी दूध दवरला मगे वत्तन इಲ್ಲर कष्ट भितर वत्ताव कापी मात्र भारी लायक असेल नव्हे तार मये होई गो कापी लायक करता तलरी जोर करतर अपका गो तिक दाऊन कसनी कळना गो प्रति एक हाव संका गो हो होई वेटार मये
हे म्हणतार कालांतूय तुमका टेन्शन चुकील म्हणून नवे भारी बेजार दिसता. कसं करचे तांतानी मागून येईल म्हणले कामी. तू कसने बेजार करून घे नका तार माये. तुगेल कसनी बेजार असो दुःखाविषयी असो मी गेला सांग. हांव तुगेला अनेक धू म्हणल्याक इथे वॉकिंग वचा आता. होई गो सावित्री वॉकिंग वचा बाहेर चिके भोवून येल्यार पळे पुरा विसरता. एक एक दीस कोय गेल रंदा तोंडा दवरचे दायना गो. तशी धावनू बाहेर कसने खवया म्हण आशी धावचे ताका मी इतले पुरा वद्दाडूच गो. हंग नाका वाटेर वतन पुरा सांगता तुका. यो यो सावित्री खंय आपण हळया गो तू मका. हे नवे दान ओपन जालेलं अंगडी खंय आमगेल घरा लागेस मग पौर्णिमा थीन सांगिले भारी रुची असता म्हणली केन्ना मी वासणाला अंगडीत खाऊची नवे हंगे पण ता खवया रुची पळया म्हण आपण हळले. बाबा कितलं नमनेच गो. एका पशी एक लायक असेल म्हण की दिसत गो. तोंडा उदयतच गो मका. तुमका कसन दाव का. हो कसं गोशी उलयता. हो हे गावची नाही तार माये कशी उलयता कशी त्याला उलव आमका खाण रुची असलं सही नव्हे. आमगे लगी गोबी मंचुरी फ्राइड राइस आलू गोबी मसाला चाट्स पुरा व्हरायटी आसा ती. तुमका खंयची दाव का म्हण सांगती. हुना टेस्टी टेस्टी कोण दिता ती. मका ते बटाट्याचे पळे दिगचे कसं मारया हे कसं ते फिंगर ओ फिंगर चिप्स ओके आणि कसने जाव का. तुगेल हे स्टॉलान तो फेमस कसने. आम्ही आलू टिक्की पनीर बुर्जी व्हेरी टेस्टी लावून करतात. ही टेस्ट पळायतात वे. हा मका ते कसं की टिक्का म्हणमो त्यादी आणि तार माये तू कसं दाव का. माका कसने नाक सैबिणी पाणीपुरी पुरो. हो तितल्यांची वे एक प्लेट फिंगर चिप्स आलू टिक्का अँड हा पाणीपुरी ओके हांगा बायसाची 5 मिनिट भितरी हाड दिता. पाणीपुरी त्या कसं की टिक्का पक्का पुरा मळेल मो हंग पळेला बरी फ्रुट्स असत मुगो. हे पुरा ज्यूस करचक तार माये फ्रेश ज्यूस कोण दित काय. आम्ही सांगले मागीर कोण दिवच काय पळे प्रत्येक तशीच काय. आम्ही सांगील मागीर कोण हाण दिवची काय चिक्की वेळ जात काय जाल्यार बरी लायक असत खंय. घरान तू कसं उल्लाच्या गिर्लाच्या दायनी जाल्यार हंग बैसून आराम उलयताची गम्मत तर खवयेत नवे. त्या पुरा हंग लायक जाता म्हण पौर्णिम सांगतासिले हंगा येईल मागिरी म्हाका होई म्हण दिसतास. तुमगेले फ्रेंच फ्राइज रेडी जला पळायती. होई गो फ्रेंच फ्राइज बॉय लायकच नाही गो. होई वे खाल्लेले कळली बार लायक असेल गो खाली जाऊन गेल पळे. पाणीपुरी गेयाची 2 मिनिटांनी टिक्का हाडता. टिक्का बी रेडी जला घ्यायची आणि कल जाय तुमका. होय रे हंग मस्त नमनेच फलवस्तस पळे फ्रूट्स रे ते परत थोडे घाल नो म्हाका एक ज्यूस कोण हांडी. म्हाका तशीची पुरा मिक्स फ्रुटाचे ज्यूस हांडी. ओके विदिन 10 मिनिट्स ಅಂತ हाण दिता. तुगेल टिक्क म्हाका दिलेली हांतूल 2 काण घे गो. घेता दोन्ही भारी रुची असे नवे. वही गो वासणले अंगडी पशी हंगाला ऐकस गो आणि वेर आम्ही हंगा येऊया तर चल्लची केक नमून उलयता त्या सोडल्यारी खाण भारी लायकस गो. आणि हंग मोले उणीतार माये थंय 1 प्लेट खाऊच कडे ना हंग 2 प्लेट खावी येत मी.
हो होई गो सावित्री, तू गेली मी ती मग हे पुरं कळले पळे. मस्त थँक्स इथे. थँक्स आणि प्रा कसने ना तार मये तू मग घेऊन दित ना. हा नु तर ದುಡ್ಡು ಸರೋಚ್ವೆ ಊಣಿ ಮೋಲ ಸಿಲ್ಕಡೆ ನೀವು ಕನವೆ ಕಶಿ ದೇಂಕಿತ್ತ ಪಳೆ ಬಿಚ್ಚದ ಖೋಯ್ನಿವೆ ದೇಂಕೆನ ಶೀತ अम्मी दोग जण वाकिंग करून खाऊन घरा दिकन वत्तसती. तुगेल बम्मण आणि मिगेल बम्मण पत्त नांत मुगो. त्यांनी कैकी वासरणाला अंगडी गेल्लीन दिसता आमक सदीत असत की म्हण. हो कसं करच गो आता. हे फोन कोण सांगत असेल की म्हण. हा फोन हाणी साहेबिनी तशी कसं भित्त तार मये. हांव तुगेलो टस म्हण गोतच नव्हे तांका. कैंकीची विंगडकडे खावच्या गेलीन की ना कसने घेवच्या गेलीन की म्हणून लेखतलीन ती. आम्ही घरावरच्या त्यांनी हगोर येतलीन ती. हा होई गो माराय ती घरावच का मका तिथलं दूर दुखून चमकून येईल नाही गो. घरावरच्या नोक्यात नाड पडते की म्हण दल्ला मका. आता घरावरच्या निद्दन रात्री जेवणा टाईमार उठान बसते की म्हण. हा वकी घरावच का गो पाठ कसं की गुळगुळू म्हणतस. तू काही तशी दत्तस तार मये. आता मग कायची की गुळगुळू दत्तस घरा उगी वचा.